मार्केटमध्ये मिळते तशी शेव घरच्या घरी करायचं म्हणलं तर कधीकधी आपली जी शेव आहे ती जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही, लवकर मऊ पडते किंवा खूप जास्त कडक होते, किंवा तुम्ही जर कुरकुरीत होण्यासाठी सोडा वगैरे वापरला तर शेव जास्त तेल पण पिऊ शकते। तर आज मी एकदम परफेक्ट अशी रेसिपी दाखवली आहे शेवेची, जी मार्केटमध्ये लालवाली जाड शेव मिळते तशी शेव आज आपण करणार आहे। तर ही शेव बघा अतिशय कुरकुरीत झाली आहे आणि ही संपेपर्यंत अशीच कुरकुरीत राहते। या शेवेमध्ये आपण सोडा वगैरे बिलकुल पण वापरलेला नाही आहे, त्यामुळे तेलकट पण होत नाही। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। शेवेमध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, तर त्यासाठी मी इथे 10 ते 15 लसूण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यात। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं आहे। मी इथे लसणाचं पाणी करून घेतलं आहे, एकदम बारीक अशी प्युरी केली आहे। यामध्ये बिलकुल पण लसणाचा तुकडा राहिलेला नाही आहे, असंच करून घ्यायचं आपल्याला। आता इथे पाव किलो मी बेसन पीठ घेतलं आहे स्वच्छ असं चाळून। आता यामध्ये 1 चमचाभर थंड तेल घालायचं आहे, त्यामुळे शेव जी आहे ती खूप जास्त कडक पण होत नाही, कुरकुरीत होते। त्याचबरोबर 3 चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आहे। त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, जे लसणाचं पाणी करून ठेवलेलं ते घालून घेऊयात। आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1.5 चमचा लाल मिरची पावडर किंवा तुम्ही आवडीनुसार घालू शकता। त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पूड घेतली आहे। यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। मी जिऱ्याची पूड घेतली आहे, त्यामुळे साच्यामधून जिरे वगैरे अटकत नाहीत। त्याचबरोबर लसूण पण अगदी बारीक असं वाटून घेतलेला। आता मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। तर पीठ जे आहे ते जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर आपली जी शेव आहे ती मऊ पडू शकते। पीठ छान घट्टसर राहिलं पाहिजे। बेसनाचं पीठ असतं त्यामुळे हाताला भरपूर चिकटतं, याप्रमाणे आपल्याला चमच्याने काढून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। इथे मी पीठ मळून घेतले, तर पीठ बघा एकदम घट्ट असं आहे, असंच पीठ आपल्याला मळायचं आहे। आता 15 मिनिटांसाठी पीठ आपण भिजवून घेऊयात, त्यानंतर आपल्याला शेव करायला घ्यायची आहे। पीठ भिजल्यानंतर याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये घालून आपण शेव पाडून घेणार आहे। साचा बंद करायचा आहे आणि शेव आपल्याला पाडायला घ्यायची आहे। मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे। तर इथे तेल जे आहे ते मीडियम असं तापलेलं पाहिजे, खूप जास्त लो नको किंवा हाय फ्लेम पण ठेवायची नाही आहे। आता यामध्ये शेव पाडून घ्यायची आहे। तर शेव पाडत पाडत आपल्याला याप्रमाणे गोल फिरवत राहायचं आहे। आज आपण जाड शेव करतो आहे, त्यामुळे मी जाड चकती लावून घेतलेली आहे साच्याला, त्यामुळे हा जो वेढा आहे तो आपल्याला एकदाच फिरवून घ्यायचा आहे। जास्त जर आपण फिरवत बसलो तर आपली जी शेव आहे ती तळली जात नाही व्यवस्थित अशी। तर मी एकच वेढा करून घेतला आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती शेव तळून घ्यायची आहे। हाय फ्लेम बिलकुल पण करायची नाही आहे किंवा लो पण करायची नाही। हाय केली तर व्यवस्थित तळली जात नाही आणि लो केली तर शेव जी आहे ती तेल पिते। तर आता इथे 1-2 वेळा आपल्याला पलटवून घ्यायचे शेवेला। तेलाचे बुडबुडे एकदम कमी झाले की समजायचं आपली शेव तळून झाली आहे आणि कलरही छान आला आहे। यापेक्षा जास्त लाल करायचं नाही आहे, आपण काढून घेऊयात। आता याचप्रमाणे सगळी शेव आपल्याला करून घ्यायची आहे। फक्त लक्षात ठेवायचं आहे दुसऱ्या वेळी पण तेल मीडियम असं तापलेलं पाहिजे, जास्त तापलेलं असेल तर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे। एक वेळा मी सोडून घेतला आहे। आता ही शेव पण आलटून पलटून आपण छान अशी तळून घेऊयात। याप्रमाणे 1 चमचा आणि 1 मोठा चमचा घ्यायचा आहे, म्हणजे शेव व्यवस्थित अशी पलटता येते। तर इथे आपली शेव तळून झाली आहे, खूप जास्त लाल पण करायची नाही आहे, कारण तेलामधून बाहेर काढली तरी देखील त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालू असते, मग ती अजून थोडी लाल होते। इथे आपली खमंग आणि कुरकुरीत जाड शेव खाण्यासाठी तयार आहे। वरूनच कळते खूप जास्त कुरकुरीत झालेली आहे आणि ही अशीच राहते कुरकुरीत, बिलकुल पण मऊ वगैरे पडत नाही, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ पण टाकले। तर तुम्ही बघू शकता
मस्त अशी कुरकुरीत झाली आहे शेव. तर नक्की याप्रमाणे ही शेव करून पहा. झटपट पण होते आणि खायला खूप खमंग लागते. परत भेटूया अशाच छानशा रेसिपी बरोबर. थँक्यू.